राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहिबांचा जय जिजाऊ राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहिबांचा जय शिवराय अमृता ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಸರ್ ನಿಮ್ಮ ಹಾಂ ತು ರಾವ್ ದೇ ತುನಕ ಹತ್ಲ ಏ ಇಕಡ ಬಾರ್ಕೆ ಬಾರ್ಕೆ ಸರ್ ಇಕಡ ಬರ ಸಮೋರ್ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಅಡಗೆ ಹಾಂ ರಾವ್ದೆ ಹಾಂ ಬಾಸ್ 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 ವೆರಿ ಗುಡ್ ಇಕಡೆ ಬಗ್ ಬಾಳ ಇಕಡೆ ಬಗ ಇಕಡೆ ಬಗ ವಾ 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 ರಾಷ್ಟ್ರಮಾತಾ ರಾಜಮಾತಾ ಜಿಜಾವು ಮಾ ಸಾಹೇಬಾಂಚ ಜಯ ಜಿಜಾವು ತುಮಚ ಆಮಚ ನಾತ ಕಾಯ ಜಯ ಜಿಜಾವು ಜಯ ಜಿಜಾವು ಜಯ ಜಿಜಾವು ಜಯ ಜಿಜಾವು चला चला या सगळे ए तुम्ही थांबा इथं तुमचा फोटो काढतो ए चल चल बाळा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा जय जिजाऊ जय जिजाऊ तुमचं आमचं नातं काय तुमचं आमचं नातं काय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजश्री छत्रपती शाहूजी महाराज की जय जिजाऊ जय जिजाऊ राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा जय जिजाऊ राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मां साहेबांचा जय शिवराय अमृता ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಸರ್ ನಿಮ್ಮ ಹಾಂ ತು ರಾವ್ ದೇ ತುನಕ ಹತ್ಲ ಏ ಇಕಡೆ ಬಾರ್ಕೆ ಬಾರ್ಕೆ ಸರ್ ಇಕಡೆ ಬರ ಸಮೋರ್ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಸಮೋರ್ ಪಹಾ ಅಡಗೆ ಹಾಂ ರಾವ್ದೆ ಹಾಂ ಬಾಸ್ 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 ವೆರಿ ಗುಡ್ ಇಕಡೆ ಬಗ್ ಬಾಳ ಇಕಡೆ ಬಗ ಇಕಡೆ ಬಗ ವಾ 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 ರಾಷ್ಟ್ರಮಾತಾ ರಾಜಮಾತಾ ಜಿಜಾಊ ಮಾ ಸಾಹೇಬಾಂಚ ಜಯ ಜಿಜಾಊ ತುಮಚ ಆಮಚ ನಾತಂ ಕಾಯ ಜಯ ಜಿಜಾಊ ಜಯ ಜಿಜಾಊ ಜಯ ಜಿಜಾಊ ಜಯ
जिजाऊ प्रज्वलन करायचं आपल्याला जातो साहेब हा मध्ये मध्येच करतो अरे काढायचं नाही आणि जाधव आणि भोसले कुळामधील दोन संघर्ष होत असताना स्वतःच्या स्वराज्यासाठी होण्याच्या पेक्षा दुसऱ्याचं जे काय सत्ता होती त्या सत्तेसाठी इथले दोन जाधव आणि भोसलेंचा संघर्ष होतोय आणि त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबामधील आपले भाऊ आणि वडील मारले जात आहेत हा आयुष्याच्या सुरुवात करतानाचा प्रसंग आहे. आपल्या सासरची बाजू घ्यायची का आपल्या माहेरची बाजू घ्यायची असा संघर्ष जिजाऊंना आयुष्यात सुरुवातच अशी झालेली आहे. त्याच्या पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करताना या राष्ट्रमातेने अत्यंत संघर्षपूर्ण असं छत्रपती शिवाजी महाराजांना तयार करत असताना जे जे संकटं येतील त्या त्या सर्व संकटामध्ये राष्ट्रमाता या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत आणि जो जो प्रसंग आलेला आहे त्या प्रसंगाला त्यांनी फाईट केलेली आहे. समाज उभा केलेला आहे. स्वराज्य उभं करण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. म्हणून त्यांचं जीवन हे संघर्षमय जीवन होतं. म्हणून धगधगत्या मशालीप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला या मशाली या ठिकाणी पेटवून मशालीचा उत्सव साजरा केला. त्याचबरोबर या मावळ खोऱ्यातील अनेक नद्या उगम पावतात. अशा पाच नद्यांचं या ठिकाणी राजगड तोरणा मावळच्या किल्ल्यांमधनं या ठिकाणी पुरंदरामधनं आणि देहू इंद्रायणी ह्या वेगवेगळ्या अशा इथल्या पवित्र भूमीतनं इथं शौर्य पराक्रमाच्या या भूमीतनं हे जल आणलं आणि या जलाचा या ठिकाणी अभिषेक केला. परंतु मला आज पूर्वसंध्येला हे सांगावंसं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना हे सांगायचं आहे की ज्या राष्ट्रमातेने ह्या पुण्यामध्ये मुरार जगदेवाने ही पुण्याची भूमी उद्ध्वस्त केलेली होती ही तर मनुष्य राहण्यासाठी सुद्धा या ठिकाणी कोणी राहू नये जे राहतील त्याचा निर्वंश होईल अशा पद्धतीची त्या ठिकाणी त्यावेळेची आख्यायिका होती. त्यावेळेस उलटी पहार आणि उलटी चप्पल त्या ठिकाणी टांगलेली होती. परंतु ती जिजाऊंनी उखडून काढली आणि हे पुणे हे राहण्यासाठी इथं सोन्याचा नांगर बाल शिवबाच्या हातामध्ये दिला आणि हे ही भूमी ही मुरार जगदेवाने खराब केलेली भूमी ही या ठिकाणी या सोन्याच्या नांगराने नांगरली आणि इथं पुणे शहर वसवलेलं आहे जिजाऊ. त्यामुळं जिजाऊंनी हे वसवलेलं शहर या पुणे शहराला जिजाऊ नगरी जिजाऊपूर पुणे असं हे नाव दिलं पाहिजे. ते नामकरण झालं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी हे पुणे हे जिजाऊंच्या मुळे वसलेलं आहे आणि म्हणून या पुण्याला जिजाऊ नगर पुणे किंवा जिजापूर पुणे हे नामकरण झालं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता नामकरण होत आहे. जसं मागच्या मुख्यमंत्र्यांनी औरंगाबादचं संभाजीनगर केलं, उस्मानाबादचं धाराशिव केलं, नगरचं आता अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने नगरचं नामकरण होत आहे. त्याच धर्तीवरती राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचं नाव देऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकदम तडफदार मुख्यमंत्री आहेत. त्यांनी आल्यानंतर ज्या ज्या काही घोषणा केलेल्या आहेत उपमुख्यमंत्र्यांनी त्याबरोबर समृद्धी महामार्गसारखे विकासशील प्रयोग त्यांनी राबवलेले आहेत. आता त्यांनी
या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांस्कृतिक शहर ज्या शहराला ओळख ज्या जिजाऊंनी दिलेले त्या शहराचं नामकरण जिजाऊ नगर जिजापूर पुणे किंवा जिजाऊ नगर पुणे हे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे। त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना हत्तीवर्ण या ठिकाणी त्यांची मिरवणूक काढून साखर वाटू आम्ही पुणे शहराला, परंतु हे मुख्यमंत्र्यांनी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या जिजापूरचा आणि जिजाऊ नगरीचा या ठिकाणी ठराव संमत केला पाहिजे असं आमचं या पूर्वसंध्येला संपूर्ण तमाम पुणेकरांच्या वतीने शिवप्रेमींच्या वतीने जिजाऊ प्रेमींच्या वतीने आमचं सांगणं आहे।